नमस्कार, स्वस्थ जीवनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अधिक माहितीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेलवर क्लिक करा. आजचा आपला विषय आहे जुनाट खोकला दुरुस्त करणे. तसेच कोरडा खोकला, कफाचा खोकला, कोणत्याही प्रकारचा खोकला असेल तरी त्याच्यावर घरगुती उपायांद्वारे कशी मात करता येते ते आज आपण पाहूया. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागते हळद. तर ही जी हळद आहे याच्यामध्ये आता आपण ही हळद आपल्याला सहजासहजी प्रत्येकाच्या घरी किचन रूममध्ये उपलब्ध होते. हळद आपल्या स्वयंपाकघरात सहजासहजी उपलब्ध होणारा तो पदार्थ आहे. आता हळदीमध्ये आपण थोडासा गूळ मिक्स करणार आहोत. तर या ठिकाणी हा आपण गूळ मिक्स करत आहोत. गूळ पण सहजासहजी घरीच आपल्या उपलब्ध होणारा असा घटक आहे, पदार्थ आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता गावरान तूप जे गाईचं तूप असते ते गाईचं तूप या ठिकाणी मिक्स करणार आहोत. आणि या तिन्हींचं जे मिश्रण आहे याच्यापासून आपण व्यवस्थित त्याचं मिश्रण करून त्याच्या आपण गोळ्या बनवणार आहोत. आता या ठिकाणी हे आपण मिश्रण याचं करत आहोत. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर सहजासहजी घरच्या घरी तयार करता येणारा हा एक उपाय आहे. याच्यामुळे तुमचा जो जुनाट खोकला असेल, कोरडा खोकला असेल, तसेच कफाचा खोकला असेल, तर खोकला हा जो आजार आहे तो शक्यतो घशाशी संबंधित, फुफ्फुसाशी संबंधित असा तो आजार आहे. तो दुरुस्त करण्यासाठी आपल्याला हळद ही अत्यंत उपयुक्त असं कार्य करते. हळदीमध्ये अत्यंत गुणकारी औषधी गुणधर्म असतात. तर या ठिकाणी आपण छोट्या छोट्या गोळ्या तयार करतो आहे आणि त्या गोळ्या आपण गिळून घ्यायच्यात. आपण बाकीच्या गोळ्या जशा गिळून घेतो तशा त्या गोळ्या गिळून घ्यायच्यात. याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे ह्या गोळ्या तयार झालेल्या दिसत आहेत आपल्याला. तर ह्या गोळ्या आपण गिळल्यानंतर आपण थोडा वेळ त्याचं पाणी वगैरे काही प्यायचं नाही. तर त्यामुळे त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम आपल्या घशावर, खोकल्यावर परिणाम होण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो, अशाच प्रकारचे अनेक घरगुती उपाय तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळत राहतील. तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.